चालू झालंय काय की हे वाच असं वाच धर काय न वाच लक्ष्मी म्हण काय न ग पप्पा काय न ग पप्पा श्री वाच वाच महालक्ष्मी वाच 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 जय बाप्पा कर लांबून गुलाब मला जय बाप्पा लाव बस झालं जय बाप्पा लाव हो ते इथं लाव लाव इथं. मम्मीला लाव किती 5